नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव। साधी आणि सोपी पद्धत। त्यासाठी काय काय लागणार आहे ते आता आपण बघून घेऊ। मटकी घेतली 1 वाटी, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 1 मोठा टमाटर आहे त्याला सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट आहे, धना पावडर, मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि फोडणीसाठी कढीपत्ता। तर आता आपण मिसळ झटकीपट कशी बनवायची ती बघून घेऊ। सर्वप्रथम कढई गरम करून घ्यायची। कढई छान गरम झाली की आपण त्यात 2 ते 3 पळी तेल टाकून घेणार आहे। तेल छान गरम झाले की आपण त्याच्यात फोडणीसाठी कढीपत्ता टाकून घेऊ। कढीपत्ता छान भाजला की त्याच्यात आपण बारीक चिरलेले कांदे होते ते सुद्धा टाकून घेणार आहे आणि कांदा टाकून आपण त्याला 4 ते 5 मिनिटं छान असा भाजून घ्यायचा आहे। कांदा छान 4 ते 5 मिनिटं ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला। कांदा छान भाजला का आपली भाजी सुद्धा खूपच छान अशी चव लागते तिला। तर बघू शकता कांदा सुद्धा छान असा भाजला गेलेला आहे, थोडा थोडा ब्राऊन झालेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूण पेस्ट करून ठेवली होती ती सुद्धा टाकून घेऊ आणि तिला छान असे 2 ते 3 मिनिटं आपण तेलात परतून घेणार आहे। तर छान आलं लसूण पेस्ट भाजून झालेला आहे। आता आपण त्यातच बारीक चिरलेला जो टमाटर होता तो टाकून घेऊ। टोमॅटो टाकल्यानंतर आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीनुसार। मीठ टाकल्यामुळे टमाटर हा लवकर शिजला जातो। मीठ आता आपण भाजीच्या मापाचं सुद्धा टाकून घेतलेलं आहे, म्हणून आपण नंतर मीठ टाकणार नाहीये। आता 4 ते 5 मिनिटं आपण टमाटर छान असा नरम होईपर्यंत तेलात भाजून घ्यायचं आहे। टमाटर भाजून झाला की आता आपण त्याच्यात लाल तिखट 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद। आता सर्व छान असं आपण मिक्स करून घेऊ। सुखे मसाले गरम तेलात सोडायचे नाहीत, नाहीतर ती करपतील, म्हणून आता आपण गॅस कमी करूनच सर्व मसाले छान असे 2 मिनिटं भाजून घेणार आहे तेलात। मसाले भाजून झाले की आपण त्याच्यात मटकी टाकून घेऊ आणि मटकी सुद्धा 4 ते 5 मिनिटं छान अशी मसाल्यासोबत भाजून घ्यायची। छान अशी मटकी भाजून घेतली का नाही म्हणजे मटकीला जो उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि तेलामध्ये भाजल्यामुळे मटकी खूपच छान चव येते मटकीला। आता आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ। पाणी आपल्या आवडीनुसार आहे, आपल्याला किती पातळ ग्रेव्ही पाहिजे का जाड
त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घ्यायचं. कारण आपण त्याला पाव सोबत सर्व करणार आहोत म्हणून त्याला थोडी जास्तच ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आता त्याच्यात 1 वाटी कोथिंबीर कापून ठेवली होती ती सुद्धा टाकून घेऊ. थोडी कोथिंबीर जास्तच वापरायची, त्याची छान अशी चव येते. तर छान असं आपली मटकी शिजलेली आहे आणि तिला तरी सुद्धा बघू शकता किती छान अशी आलेली आहे. तर रेडी झालेली आहे आपली मिसळ पावची मिसळ. आता आपण तिला सर्व करून घेऊ. एका प्लेटमध्ये आपण थोडीशी मटकी टाकून घेऊ. आधी मटकी टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यात थोडीशी शेव टाकून घेणार आहे. शेव टाकल्यानंतर आता आपण थोडीशी त्याच्यावर तर्री टाकून घेणार आहे. थोडीशी अजून मटकी टाकून घेऊ आपण. रेडी झालेली आहे आपली मिसळ पाव. आता बारीक चिरलेला कांदा आहे ते सुद्धा आपण मटकीच्या मिसळवर टाकून घेणार आहे आणि त्याच्यासोबत थोडीशी कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकून घेऊ. एका वाटीमध्ये आपण तरी सुद्धा ठेवून घेणार आहे. ती आपण मिसळवर वरून टाकून घेऊ शकतो आणि त्याच्यासोबत आपण अर्धा लिंबूची फोड आहे ते मिसळवर ठेवून घेणार आहे. तर रेडी झाली आपली मिसळ पाव. तर कशी झाली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.